हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू भक्तीज किचन। आज आपण फादर्स डे स्पेशल सेमी फॉन्डंट केक कसा करायचा ते बघणार आहोत। इथे आपण पायनॅपल फ्लेवरचा स्पंज तयार करून घेतलेला आहे। आता आपण त्याचे लेयर्स कट करून घेऊया। आता आपण केक साठी लागणारी क्रीम बीट करून घेऊया। हा ब्ल्यू कलरचा शर्ट केक आहे, त्यामुळे आपण ब्ल्यू कलरची केक साठी लागणारी क्रीम तयार करून घेऊया। आता आपण केक बोर्डवर आपल्या केकची फर्स्ट लेयर ठेवून घेऊया आणि ती लेयर शुगर सिरपने सोक करून घेऊया। शुगर सिरपने सोक करून झाल्यावर आपण ब्ल्यू कलरची क्रीम केलेली होती ती आपण टाकून घेऊया आणि ती स्प्रेड करून घेऊया। हा पायनॅपल फ्लेवरचा केक आहे, त्यामुळे आपण पायनॅपल क्रश टाकून स्प्रेड करून घेऊया। पायनॅपल क्रश स्प्रेड करून झाल्यावर आपण थोडेसे त्याच्यावर व्हाईट चोको चिप्स टाकूया आणि त्यावर आपल्या केकची सेकंड लेयर ठेवून घेऊया। केकची सेकंड लेयर सुद्धा आपण शुगर सिरपने सोक करून घेऊया। त्यानंतर आपण केकला फायनल फिनिशिंग करून घेऊया।
अशा प्रकारे आपली फायनल फिनिशिंग करून झालेली आहे। इथे मी फॉन्डंटचे स्ट्रक्चर्स तयार करून घेतलेले आहे। आता आपण ते केकला लावून घेऊया। इथे आपला केक रेडी झालेला आहे। अशा प्रकारे आपला सेमी फॉन्डंट केक तयार झालेला आहे। तुम्ही ही करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या नवनवीन व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा।